सोफी बुलावा नाही देखे. हा सोफी, काय वाजवते तू? कोणी दिलं तुला रॅटल? हो हो, असं झालं. हो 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 हो, डॉक्टरने इंजेक्शन दिलं. हो, दुखतंय तुला बाळा? हो हो सोनू. काय वाजतंय सोफी? काय वाजतंय ते? कुठून आलंय रॅटल? हो हो. सोफी, अरे सोफी, सोफी हे क्या बघ. कर रही है? घुंघरू बजा रही अरे अरे, सोफी एक स्माइल दे ना. सोफी